all, welcome all the students and the participants who are attending this live lecture. Today's lecture is on integral calculus. Myself, Dr. S. S. Vellare from Dayanand Science College, Latur. Today we shall learn the calculation of integral using a gamma function. In that introduction of the gamma function, calculation of integral using gamma function and problem related to this. Actually, we know that the main function, that is gamma function, is useful, beta function is useful for finding the integral of the functions. आपको पता है गामा फंक्शन और बीटा फंक्शन का बेसिकली बहुत पहले इम्पोर्टेंट ये है कि गामा फंक्शन के आधार पे हम नेगेटिव और फ्रैक्शनल जो फैक्टोरियल रहता है वो पहले फाइंड आउट कर दिए हैं. इससे पहले हम खाली पॉजिटिव नंबर के ही फैक्टोरियल निकाल सकते थे. तुम्हाला माहित आहे गामा फंक्शनचं आणि बीटा फंक्शनचं एवढं खूप मोठा ऍप्लिकेशन आहे, खूप महत्वाचं ऍप्लिकेशन आहे. कारण का तर अगोदर आपल्याला बीटा फंक्शन आणि गामा फंक्शन जेव्हा मॅथमॅटिक्सच्या थेरीमध्ये येण्याच्या अगोदर आपल्याला फॅक्टोरियल फंक्शन किंवा फॅक्टोरियल कुठल्याही नंबरचं फॅक्टोरियल एन फॅक्टोरियल काढायचं असेल तर एन मस्ट बी पॉझिटिव्ह. एन हे पॉझिटिव्हच असणं गरजेचं होतं. परंतु परत आता एन निगेटिव्ह असताना याच्यावर कसं अभ्यास करायचं, त्याची व्हॅल्यू कशी काढायची हे माहीत नव्हतं. मग हे मॅथमॅटिक्सच्या थेअरीमध्ये डेव्हलप कधी झालं, जेव्हा गामा आणि बीटा फंक्शन आले. गामा फंक्शन आणि बीटा फंक्शन मध्ये बरेचसे फॉर्म्युले रिलेट झाले. हाऊ टू डिफाईन द बीटा फंक्शन, ऍक्च्युअली दिस इज द बेसिक डेफिनेशन फॉर द बीटा फंक्शन. बीटा ऑफ एम कॉमा एन इज इक्वल टू इंटिग्रल फ्रॉम झिरो टू वन एक्स रेस टू एम मायनस वन, वन मायनस एक्स रेस टू एन मायनस वन इन टू डी एक्स. And integral from 0 to 1, therefore graph is from 0 to 1. Similarly, gamma function, this is important function, gamma function is from 0 to infinity e raised to minus x into x raised to n minus 1 dx. This is definition for the gamma function and value of the gamma function which use this. The important formula regarding the gamma function is, what is that? Gamma of n is equals to n minus 1 factorial n minus 1, or we can write as a gamma of n is equals to n minus 1 factorial, gamma of 1 is equals to 1, gamma of 0 is equals to 0. Yeah, ye dekho ek do teen pehle kaun se to bacche ne mujhe question kar diya tha ki gamma 0 kaisa aata hai. So you can put this value 0 and calculate or use this function, gamma function. At 0, the graph tends to infinity. Graph tends to infinity. Okay, this is the gamma function. Then we can also represent the formulae for the beta function. What are the formulae for the beta function? There are different formulas for the beta function. Beta of m comma n is equals to beta of n comma m. That means beta is a symmetric function. Okay, beta चे function symmetric आहे आपल्याला माहित आहे. beta शी related आपण बरेचसे महत्त्वाचे formula पण पाहिलेले आहेत beta शी related. beta gamma function develop झाला किंवा gamma वरून beta चे relation पाहिलं, beta gamma चे आपण दोघांच्याही function मध्ये relation पाहिलेले आहेत, त्यामध्ये beta function symmetric असतं हे प्रूव्ह केलेलं आहे. त्यानंतर पा beta चा formula गामा मध्ये, गामा फंक्शनचा विचार केला तर गामा मध्ये सर्वात जर इम्पॉर्टंट रिलेशन कुठलं असेल तर गामा ऑफ 1/2 इज इक्वल्स टू रूट पाय. दिस इज द मोस्ट रिलेशन, मोस्ट इम्पॉर्टंट रिलेशन बिटवीन रियल नंबर अँड गामा फ्रॅक्शनल नंबर. गामा जो फ्रॅक्शनल आहे तो फ्रॅक्शन कसा फाइंड आउट करायचा याच्यावरून तुम्ही फाइंड आउट करू शकतो. आणि याच्या रिलेशनचे खूप सारे रिलेशन आहेत. पुन्हा त्यानंतर जो महत्वाचा रिलेशन आहे ते महत्वाचं रिलेशन कोणतं आहे पा, बीटा ऑफ एम कॉमा एन इज इक्वल्स टू गामा एम इंटू गामा एन डिवाइड बाय गामा ऑफ एम प्लस एन. त्यानंतर तुम्हाला माहितच आहे त्या जो थेरम आहे
तो थेरम पा कसा आहे, बाकीचे काही फॉर्म्युले परत रिवाइज करत नाही. बीटाचा झाल्यानंतर हा एक महत्वाचा फॉर्म्युला आहे, गामा एन इंटू गामा ऑफ एन मायनस वन दॅट कॅन बी रिटन एज पाय डिवाइड बाय साइन एन पाय. देन वी हॅव टू यूज द फॉर्म्युला रिलेटिव्ह फॉर्म्युला फॉर साइन अँड कोशन दॅट इज इंटीग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू साइन रेज टू 2m minus 1 cos raised to 2n minus 1 theta d theta, which gives a gamma m into gamma n divided by 2 times of gamma m plus n. Or this is the theorem, but actually important formula for solving the problem, integral from 0 to pi by 2. What is that main formula, standard formula which we have to use to solve the problems? आपको problem solve करने के लिए ये formula use करना है, 0 to pi by 2 sin raised to m theta into cos raised to n theta d theta is equals to gamma of m plus 1 divided by 2 gamma of m plus 1 divided by 2 upon 2 times of gamma m plus n plus 2 divided by 2. This is the important formula for solving the integration. Yeah, formula is such an important formula because by using this formula we can find the integration of sine and cosine function. आता या फॉर्म्युल्यावर आधारित आपल्याला काय करायचे, इंटिग्रेशन सॉल्व करायचे, इंटिग्रेशनचे प्रॉब्लेम्स आपण फाइंड आउट करणार आहोत. तर ठीक आहे, आपण नेक्स्ट प्रॉब्लेम कडे. आता याच्यावरचे काल काही प्रॉब्लेम सॉल्व केलेले, या ठिकाणी आज आपण दुसरे प्रॉब्लेम्स इथं सॉल्व करू. तर हे प्रॉब्लेम सॉल्व करत असताना सुरुवातीला आपण फर्स्ट प्रॉब्लेम घेऊ. नंबर वन, प्रूव दॅट द स्टुडंट हु आर ऑनलाईन, जे मुलं ऑनलाईन आहेत, तिडके आहे, उबाळे आहे, आळते आहे, गुलबिले आहे, ठाकूर आहे, काळे आहे, आदर्श आहे, अंधारे ऐश्वर आहे. तर या सर्वांना सूचना आहे की सोबत सोबत प्रॉब्लेम हे सॉल्व करायचे. प्रॉब्लेम तुमच्याकडे असले पाहिजेत, नोटबुकवर सॉल्व केले पाहिजेत. हा, तर प्रूव दॅट दिस इंटिग्रल फ्रॉम 0 टू पाय बाय 4 कॉस टू एक्स किंवा कॉस टू थीटा ब्रॅकेट रेज टू 3 बाय 2 इंटू कॉस थीटा डी थीटा विच इज इक्वल्स टू 3 पाय बाय 16 रूट 2. ऍक्च्युअली आवर एम इज टू सॉल्व दिस प्रॉब्लेम. लेट आय इज इक्वल्स टू इंटिग्रल फ्रॉम 0 टू पाय बाय 4 कॉस टू थीटा ब्रॅकेट रेज टू 3 बाय 2 इंटू कॉस थीटा डी थीटा. अभी यहाँ पे हमें क्या जरूरत है, देखो यहाँ पे सबसे पहले जो हमें फॉर्मूला यूज करना होता है, ये रिलेशन बिटवीन इंटीग्रल ऑफ साइन एंड कोसाइन इन टर्म्स ऑफ अ गामा फंक्शन. इट इज इसेंशियल दैट, व्हाट इज दैट इसेंशियल, इंटीग्रेशन मस्ट बी 0 टू पाय बाय 2. लिमिट्स फॉर दैट इंटीग्रल मस्ट बी 0 टू पाय बाय 2, बट वी हैव गिवन द इंटीग्रल इन टर्म्स ऑफ pi by 4. That means we have to convert this limit also, we have to replace this pi by 4 by pi by 2, but by the method of integration. And again we have required sin theta cos theta, but here we have given the value of cos 2 theta, that is in the double angle form. Therefore we have to remove this double angle form. Now how to remove this? We have to solve this integral by the previous method, integral from 0 to pi by 2 pi by 4. You can use the cos 2 theta. What is the formula for cos theta? Cos 2 theta la formula hai. Actually, jo cos theta cha formula sin madhe, cos 2 theta is equals to 1 minus 2 sin square theta. Ha formula hai. Ya formula cha adharavar tumhi formula prove karu shakta. Kiwa sin square theta is equals to ha. Sudha asas formula hai. sin square theta is equals to 1 minus cos 2 theta upon 2, or we can write 1 minus cos 2 theta is equals to 2 sin square theta.
whatever may be. But we have replaced this sin 2 theta by using a trigonometric identity of the double angle. 1 minus 2 sin square theta into cos theta d theta. हमने ये चेंज काय को कर दिया, देखो sin 2 थीटा, ये देखो sin 2 थीटा, बट अकॉर्डिंग टू द फॉर्मूला फॉर द गामा फंक्शन वी नीड ओनली sin थीटा, डबल एंगल में नहीं चलता, इसलिए हमने sin 2 थीटा का sin थीटा में फॉर्मूला कन्वर्ट कर दिया. आल्सो वी हैव नीड sin स्क्वायर ओनली cos स्क्वायर टर्म प्रोडक्ट, वी हैव नीड द प्रोडक्ट ऑफ sin स्क्वायर एंड cos स्क्वायर, देयरफॉर 1 minus 2 sin स्क्वायर थीटा वी हैव टू रिप्लेस दिस. How to replace here? Put 2 root 2 sin square theta is equals to sin square x. Sin square 2 sin square theta is equal to sin square x. त्यामुळे 2 परत आता या ठिकाणी 2 sin square चा डेरिवेटिव घ्या, 2 sin theta cos theta d theta which is equals to sin square x चा डेरिवेटिव होतो cos x dx. मग 2 sin theta cos theta d theta आहे, याला आपल्याला रिप्लेस करता येतो 2 sin theta cos theta d theta. यामध्ये दोन्ही साइड मधन या ठिकाणी साइन टू थीटा करता येईल, रूट टू साइन थीटा, किंवा आपण असं जे स्क्वेअर रूट मध्ये आपण घेऊ, स्क्वेअर रूट मध्ये जाण्याची गरज नाही, आपण डायरेक्ट असंही करू, हे हा जो आहे ना त्याला रूट टू घेऊन करू, दॅट इज पुट. मी पुढच्या स्टेपला घेतो, आय इज इक्वल्स टू इंटिग्रल फ्रॉम 0 टू पाय बाय 4 1 minus 2 sin square theta, what is that? 2 sin square theta, bracket raised to, हाँ, परत ये कह पाए, इता problem मले 3 by 2 है, इता 3 by 2 रहे ना, bracket raised to 3 by 2, value of cos theta d theta. आता या टर्मला टोटल sin मले कनोट करेचे, sin square, 1 minus sin square केला, तर cos square मले होता, मनों put, इता put करू, root 2 into sin theta which is equals to sin x. असे केल्यामुळे काय होतं, therefore root 2 as it is sin theta चा derivative cos theta d theta equals to sin x चा derivative काय येतो, cos x dx. म्हणजे हे इंटिग्रल आता चेंज होईल. ओके, हे रूट टू राईट साइड ला क्या करा, तिथे इंटिग्रेशन मध्ये cos थीटा d थीटा आहे, देयरफॉर cos थीटा d थीटा इज इक्वल्स टू 1 बाय रूट टू cos x dx. आल्सो वी कैन यूज लिमिट, आल्सो आता लोअर लिमिट व्हेन थीटा इज इक्वल्स टू 0, लोअर लिमिट थीटा होता तो 0 होता, मग थीटा थीटाच्या जागी 0 ठेवा, sin 0 ची किंमत 0 असते म्हणजे लेफ्ट साइड 0 होते, sin ऑफ x इज इक्वल्स टू 0 म्हणून देन x इज इक्वल्स टू 0. परत व्हेन थीटा इज इक्वल्स टू अपर लिमिट किती होता पहा, चेक करा थोडं, पाय बाय 4, देन आता इथं ठेवा sin पाय बाय 4, पहा कसे येते, रूट टू इंटू साइन पाय बाय 4 इज इक्वल्स टू साइन एक्स, रूट टू इंटू साइन पाय बाय 4 म्हणजे 1 बाय रूट टू इज इक्वल्स टू साइन एक्स, हे कॅन्सल होतं, साइन एक्स इज इक्वल्स टू 1 म्हणजे एक्स इज इक्वल्स टू पाय बाय 2, हे तर डायरेक्ट लिहिलं एक्स इज इक्वल्स टू पाय बाय 2. पहा परत एकदा हे सबस्टिट्यूशनच्या स्टेप सांगतो, 1 मायनस साइन स्क्वेअर ला फॉर्म्युला वापरता येईल, देअर फॉर रूट रूट टू इंटू साइन थीटा इज इक्वल्स टू साइन एक्स, डिफरन्शिएटिंग रूट टू आय जी साइन थीटा चा डेरिवेटिव कॉस थीटा, कॉस एक्स का डेरिवेटिव साइन एक्स, कॉसाइन एक्स का डेरिवेटिव कॉस एक्स, देअर फॉर कॉस थीटा डी थीटा कॅन बी रिटन एज 1 अपॉन रूट टू कॉस एक्स डी एक्स. ऑल्सो वी हॅव टू चेंज द लिमिट, हम जब इंटीग्रेशन में सब्स्टिट्यूशन मेथड यूज करते हैं तब हमें लिमिट भी चेंज करना होता है, तो यहाँ पे लिमिट इंटीग्रल का लिमिट कौन सा था, 0 टू पाई बाय 4 था, तो ये वो थीटा के लिए था, अभी हमें एक्स के लिए नया लिमिट निकालने का है, देयरफॉर थीटा इज इक्वल टू पाई बाय 4,
x, then first limit is x is equals to pi by 4. Now second limit x is equals to, when x theta is equals to 0, then x is equals to 0. When theta is equals to pi by 4, then x is equals to pi by 2. Therefore, new form of this integral becomes I is equals to integral from 0 to pi by 2. This complete term, root sine x means sine x, therefore 1 minus sine square x, bracket raised to 3 by 2. Now see here, cos theta d theta can be written as 1 upon root 2 cos x dx. 1 upon root 2 cos x dx. Okay. This take out root 2, 1 by root 2 out of integral from 0 to pi by 2. 1 minus sine square means cos square x bracket raised to 3 by 2 into cos x dx. Okay. Now, यहाँ पे भी integral 1 by root 2 integral from 0 to pi by 2 cos square, it means cos cube x into cos x dx. Cos cube x into cos x dx. Cos cube x into cos x बोले तो I is equals to integration of 1 upon root 2 integral from 0 to pi by 2 cos 4 x dx. ओके ये हो गया इंटीग्रल. अभी फॉर्मूला यूज करना है. देयरफॉर आई इज इक्वल्स टू इंटीग्रल फ्रॉम 0 टू पाई बाय 2 sin थीटा ऑप्शन है. देयरफॉर वी कैन राइट एज sin रेज टू 0 x इनटू cos रेज टू 4 x dx. दिस इज अ कंपेयर्ड विद इंटीग्रल फ्रॉम 0 टू पाई बाय 2 sin रेज टू mx इनटू cos रेज टू nx dx. व्हाट इज द फॉर्मूला फॉर दिस इंटीग्रल फ्रॉम 0 टू पाई बाय 2? Okay, we can write gamma of m plus n. M means 0. 0 plus 1 divided by 2. A 1 by root 2 as it is. 1 by root 2 as it is. 0 plus 1 by 2 into 4 plus 1 by 2 divided by 2 times of gamma. M means 0. N means 4 plus 2. Divide by 2, that is 1 by root 2 gamma of 1 by 2 into gamma of 5 by 2 divided by 2 times of gamma 3. Now solve this. Gamma 1 by 2, 1 by root 2 as it is. Gamma 1 by 2 means root pi. Now gamma 3 by 2, how to write gamma 5 by 2? Formula kasa hai pa? Gamma n ase, tar n minus 1 gamma n minus 1. Okay, therefore gamma 5 by 2 means 5 by 2 minus 1 means 3 by 2 into 1 by 2 into gamma 1 by 2. Apan direct getla ha? Divide by हे गामा 1 बाय 2 ची झाली. आता 2 इनटू या ठिकाणी जी व्हॅल्यू आपण ठेवणार आहोत गामा 3. गामा 3 मींस 2 फॅक्टोरियल, दैट इज इक्वल्स टू 3 बाय 2 1 बाय 2. दिस गामा 1 बाय 2 मींस रूट पाय, रूट पाय, दिस रूट पाय डिवाइड बाय रूट 2 इनटू 2 इनटू 2 इनटू 1. ओके, then we can write 3 pi divided by 2 into 2, 4, 4 into 2, 8, 8 into 2 means what? 16. This root 2 as it is, this root 2 as it is. Thus the final answer is 16 root 2. परत एक दाहा प्रॉब्लेम मी थोडक्यात समजून सांगतो. हे सबस्टिट्यूशन ची गरज नाहीये. हा, सपोज दिस इज इंटिग्रल फ्रॉम 0 टू पाय बाय 4. How to write cos 2 theta bracket raised to 3 by 2 cos theta d theta. Cos theta la 1 by 2 minus 2 sin square theta bracket raised to 3 by 2 cos theta d theta. 1 minus replace karai to 2 sin square theta hai. Manje chala 2 sin theta equals root
रूट टू साइन थीटा हा साइन एक्स ठेवणार, मग याचा डेरिव्हेटिव्ह काढला कॉस थीटा डी थीटा विच इज इक्वल टू कॉस एक्स डी एक्स, कॉस थीटा डी थीटा इज इक्वल टू वन बाय रूट टू कॉस एक्स डी एक्स. लिमिट पण चेंज करा, लिमिट कसे होते इंटिग्रेलचे झिरो टू पाय बाय फोर, तेच आपल्याला झिरो टू पाय बाय टू मिळाले. नंतर हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये इंटिग्रेशन आला, सॉल्व्ह करा, कॉस रेस टू फोर येतो, कॉस रेस टू फोर मीन साइन रेस टू झिरो इंटू कॉस रेस टू फोर. मग याला गामा फंक्शन मध्ये कन्वर्ट करा फॉर्म्युलानुसार आणि मग फायनल रिझल्ट येऊन जाईल तो थ्री रूट सिक्सटीन येतो. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम आपण याच बेसवर आपण दुसरा प्रॉब्लेम घेऊ. इव्हॅल्युएट द इंटिग्रल, ऍक्च्युअली वी हॅव टू फाइंड आउट द इंटिग्रल ऑफ दिस फंक्शन, हाऊ टू कॅल्क्युलेट इंटिग्रल. ओके, दहा मार्काला जो विचारण्यासारखं इंटिग्रेशन असतात ते हे पहा. सीयर इव्हॅल्युएट इव्हॅल्युएट दिस इंटिग्रल. Now see here. One minute. Evaluate integration. थोड़ा integration मोटा है तो घेऊ आपण. Integral from 0 to a x cube into 2ax x cube into 2ax now see here we have to solve this integral. X cube into 2ax minus x cube bracket raised to actually x square bracket raised to 3 by 2 dx. Now this is our aim to find out this integral. Now let I is equals to integral from 0 to a x cube into 2ax minus x square bracket raised to 3 by 2 dx. Okay, we can take a x common from the bracket. Integral from 0 to a x raised to 4. X raised to 4 common kaadu shakto apan. X raised to 4 into 2a minus x bracket raised to 3 by 2 dx. Okay, now we have to convert this into the trigonometric function. याला आपल्याला ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन मध्ये बदलायचे, जेणेकरून लिमिट झिरो टू ए आहे तो झिरो टू पाय बाय टू होईल आणि मग आपल्याला गामा फंक्शन इथं वापरता येईल. आणि गामा फंक्शन वापरत असताना सबस्टिट्यूट करत असताना अशा पद्धतीने सबस्टिट्यूट करा इथं ट्रिग्नॉमेट्रिक फॉर्म्युला तयार होईल, म्हणजे टू ए मायनस एक्स काय तिथं साईन स्क्वेअर होईल, म्हणून एक्सच्या ऐवजी टू ए साईन स्क्वेअर थीटा पुट अप करा. फुट एक्स इज इक्वल्स टू टू ए साईन स्क्वेअर थीटा. ओके, टू ए मायनस साईन स्क्वेअर थीटा जर पुटअप केलं तर तिथं फॉर्म्युला तयार होतो, टू ए कॉमन निघतो, वन मायनस साईन स्क्वेअर थीटा वापरता येईल. मग हा सबस्टिट्यूशन केल्यामुळे डीएक्स ची व्हॅल्यू येते डीएक्स इक्वल्स टू व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डीएक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स टू ए आय इज कॉन्स्टंट कोएफिशिएंट व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ साईन स्क्वेअर थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा टू साईन थीटा कॉस थीटा डी थीटा. ओके, 2 इंटू 2 मीन्स 4, 4 साइन थीटा कॉस थीटा डी थीटा, therefore dx equals to 4a साइन थीटा कॉस थीटा डी थीटा. मी अगोदर पण सांगितलं जेव्हा जेव्हा तुम्ही लिमिट सबस्टिट्यूट करतात इंटिग्रल मध्ये डेफिनेट इंटिग्रल मध्ये व्हेरिएबल जेव्हा सबस्टिट्यूट करतात तेव्हा सायमल्टेनियसली लिमिट सुद्धा सबस्टिट्यूट करावं लागतं. Because the limits also changes due to our given substitution. Actually our problem is in terms of x. We have given these limits in terms of x. Now we are converting this problem in terms of theta by replacing x is equals to 2a sin square theta. Therefore we have to convert limit also in terms of theta.
जिथं जिथं डेफिनेट इंटिग्रल असतं तिथं जिथं आपण व्हेरिएबल सबस्टिट्यूट करून इंटिग्रल मध्ये व्हेरिएबल चेंज करतो तेव्हा लिमिट सुद्धा चेंज होतात. आता इथं चेंज करू, हे कशासाठी होतं? एक्स इज इक्वल टू झिरो व्हेन एक्स इज इक्वल टू झिरो देन थीटा इज इक्वल टू, आता एक्स च्या जागी झिरो ठेवा, झिरो ही टर्म येते, साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू झिरो म्हणजे थीटा इज इक्वल टू झिरो. अँड व्हेन एक्स इज इक्वल टू ए, आता एक्स इज इक्वल टू ए ठेवा इथं, ए ठेवला तर काय होतं? पा लेफ्टला आल्यानंतर इथं ए इज इक्वल टू टू ए साईन स्क्वेअर थीटा, मग हा डिव्हिजन मध्ये होतो वन बाय टू इज इक्वल टू साईन स्क्वेअर थीटा, साईन थीटा इज इक्वल टू वन बाय रूट टू, साईनच्या कुठल्या अँगलची व्हॅल्यू वन बाय रूट टू असते परत एकदा विचार करा, म्हणजेच एक्स इज इक्वल टू पाय बाय फोर, पाय बाय फोर ची असते लक्षात ठेवा, म्हणजे लिमिट इंटिग्रल चे बदलले आता रिप्लेस करा. देअर फोर आय इज इक्वल टू इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय फोर, इथे काय होता एक्स होता म्हणजे एक्स च्या जागी आपण काय ठेवलेलं आहे टू ए साईन स्क्वेअर थीटा, टू ए साईन स्क्वेअर थीटा ब्रॅकेट रेस टू फोर, एक्स रेस टू फोर होता परत इथं ब्रॅकेट मध्ये टू ए मायनस टू ए साईन स्क्वेअर थीटा, एक्स च्या जागी टू ए साईन स्क्वेअर थीटा ठेवला, ब्रॅकेट रेस टू थ्री बाय टू इन टू, परत आता रिप्लेस करा डी एक्स मीन्स फोर ए साईन थीटा कॉस थीटा डी थीटा, फोर ए साईन थीटा कॉस थीटा डी थीटा. हे झालं रिप्लेसमेंट इंटिग्रेशन. स्लोली सॉल्व्ह करा, खूप मोठा प्रॉब्लेम आहे, लेंथी प्रॉब्लेम आहे, 10 मार्क्स ला विचारतात. देअरफोर आय इज इक्वल टू इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय फोर, आता टू चा फोर्थ पॉवर जर केला या ठिकाणी टू चा फोर पॉवर, पुन्हा ए चा फोर्थ पॉवर, साईनचा एट पॉवर, साईन रेस टू एट थीटा इन टू टू ए कॉमन काढला, तिथं टू ए कॉमन काढा म्हणजे टू ए चा पॉवर कुठला येतो थ्री बाय टू, इथं राहतो वन मायनस साईन स्क्वेअर थीटा, इथं राहतो फोर ए साईन थीटा कॉस थीटा डी थीटा. स्लोली सॉल्व्ह करा, दॅट इज इक्वल्स टू आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ झिरो टू पाय बाय फोर टू रेस टू फोर टू रेस टू थ्री बाय टू, हे इथला पुन्हा ए रेस टू फोर ए रेस टू थ्री बाय टू, साईन रेस टू एट थीटा, साईन रेस टू थीटा मीन्स साईन रेस टू नाईन थीटा, वन मायनस साईन स्क्वेअर थीटा मीन्स कॉस स्क्वेअर थीटा, आणि इथं राहिलेला कॉस थीटा म्हणजे कॉस थीटा डी थीटा. नाऊ टू रेस टू, पाहता काय येतं, टू रेस टू थ्री बाय टू आणि टू रेस टू, हे पाय हे होतं ना, हे कॉमन काढल्यामुळे ब्रॅकेट रेस टू टू रेस टू थ्री बाय टू आणि टू रेस टू फोर, यांचं कॅल्क्युलेशन करा काय होतं पा, टू रेस टू फोर आणि टू रेस टू थ्री बाय टू, आणि हा एक फोर आहे पा, हा फोर इथं घेतला फोर इथला हा म्हणजे परत हा एक ये राहिला पा, कोणा ये इथला एक ये इथला एक फोर, ठीक आहे, म्हणजेच आय इज इक्वल्स टू टू रेस टू टू प्लस फोर प्लस थ्री बाय टू इन टू ए रेस टू फोर प्लस वन प्लस थ्री बाय टू, हा ये इथला आणि फोर रेस टू वन बाय टू फोर रेस टू थ्री बाय टू येतो, मग याची व्हॅल्यू रिप्लेस करा काय येते पा, इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय फोर साईन रेस टू नाईन थीटा इन टू कॉस क्यूब थीटा, याला आपल्याला बदलता येईल, फॉर्म्युल्यामध्ये बदलता येईल, बदलून बदलून घेऊ आपण. त्यानंतर पहा दॅट इज इक्वल्स टू आय इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ, देअरफोर वी कॅन राईट धिस एज अ टू ए रेस टू सेवन इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू, एक टू इथं घ्या म्हणजे टू इन टू साईन स्क्वेअर थीटा ब्रॅकेट रेस टू थ्री इन टू टू इन टू
साइन थीटा कॉस थीटा ब्रैकेट प्रेस टू फोर डी थीटा याला कैलक्युलेशन करा या पद्धति मध्ये आपण सेपरेट केला मग आता दैट कैन बी रिटन एज आई इक्वल्स टू टू ए रेज टू सेवन विथ इंटीग्रल फ्रॉम जीरो टू पाई बाय टू व्हाट इज दैट वैल्यू इंटीग्रल फ्रॉम जीरो टू पाई बाय टू टू साइन स्क्वेर थीटा है टू साइन स्क्वेर थीटा ला फॉर्म्यूला वापरा कारण आपल्याला रिप्लेसमेंट करायचे रिप्लेसमेंट करत असताना 1 मायनस टू साइन स्क्वेअर थीटा 1 मायनस कॉस टू थीटा हा पाय बाय फोर होता हा पाय बाय ब्रॅकेट रेज टू थ्री इन टू टू साइन थीटा कॉस थीटा मीन्स साइन टू थीटा ब्रॅकेट रेज टू फोर डी थीटा हे ह्याच्यासाठी आपण ऍडजस्ट केल्या तर टर्म्स या ज्या टर्म्स होत्या टू साइन थीटा कॉस थीटाच्या फॉर्म मध्ये लिहिल्या टू ला घेऊन फोर ला घेऊन परत हे ऍडजस्टमेंट असे केलं आता रिप्लेस करा पुट टू थीटा इज इक्वल्स टू टू टी कारण का आपल्याला इंटीग्रल चेंज करता येतं टू थीटा इज इक्वल्स टू टी देअरफोर टू इंटू डी थीटा इज इक्वल्स टू डी टी देअरफोर काय पहा डी थीटा इज इक्वल्स टू वन बाय टू डी टी व्हेन लिमिट पण चेंज होतं या ठिकाणी लिमिट कसं चेंज होतं पहा लिमिट एक्स इज इक्वल्स इथं या ठिकाणी थीटा इज इक्वल्स टू झिरो होता टी इज इक्वल्स टू झिरो होतो थीटा इज इक्वल्स टू पाय बाय फोर होता थीटाच्या जागी पाय बाय फोर ठेवला तर टी इज इक्वल्स टू पाय बाय टू होत म्हणजे मेन आपल्याला जसं पाहिजे तसं इंटिग्रेशन येतं कसं इंटिग्रेशन येईल पहा इथं लिहितो आय इज इक्वल्स टू इंटिग्रल फ्रॉम व्हॉट इज द व्हॅल्यू टू इंटू ए रेस टू टू इंटू ए रेस टू सेवन इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू व्हॉट इज दॅट वन मायनस कॉस टू वन मायनस कॉस टी ब्रॅकेट रेस टू थ्री इंटू साइन टी ब्रॅकेट रेस टू फोर इंटू व्हॉट इज दॅट डी थीटाची व्हॅल्यू काय वन बाय टू डी टी This 2, 2 get cancelled. I is equals to integral from 2, 2 cancel hoto, a raised to 7, integral from 0 to pi by 2. Ata yala a minus b bracket cube nusar expansion ga. What is the formula for a minus b bracket cube? a cube minus 3a square b plus 3ab square minus b cube. Ha formula for means 1 minus 3. A square B means cos T plus 3AB square means cos square T plus cos cube T into sin raised to 4T. Atala badla I is equals to integration of A raised to 7 integral from 0 to pi by 2 साइन रेज टू फोर टी मल्टीप्लाय करा मायनस थ्री कॉस टी इंटू साइन रेज टू फोर टी प्लस थ्री कॉस स्क्वेअर टी इंटू साइन रेज टू फोर टी प्लस कॉस क्यूब टी इंटू साइन रेज टू फोर टी डी टी आता इकडे जागा नाही मी याला परत इथं सॉल्व करतो हा आता हे जे इंटिग्रेशन आहे सेपरेट केल्यानंतर कसं सेपरेट इंटिग्रेशन करू आपण ए रेस टू सेवन इन अ कॅपिटल ब्रॅकेट इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू पा फर्स्ट इंटिग्रल काय साइन रेस टू फोर टी साइन रेस टू फोर टी डी टी मायनस सेकंड इंटिग्रल थ्री इंटिग्रलच्या बाहेर घेतो झिरो टू पाय बाय टू साइन रेज टू फोर टी इंटू कॉस टी डी टी प्लस थ्री इंटिग्रलच्या बाहेर घेतो झिरो टू पाय बाय टू साइन रेज टू फोर टी इंटू कॉस स्क्वेअर टी बी स्क्वेअर म्हणजे कॉस स्क्वेअर टी आणि बी क्यूब म्हणजे कॉस क्यूब टी दॅट इज प्लस इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू त्याची व्हॅल्यू किती येईल पाहता म्हणजे साइन रेज टू फोर टी इंटू कॉस क्यूब टी डी टी
हा झाला कॅपिटल ब्रॅकेट क्लोज. ए रेस टू सेवन आय जी टी. आता सर्वात महत्वाचं म्हणजे याला इंटिग्रेशन मध्ये बदला. एम ची व्हॅल्यू फोर, एन ची व्हॅल्यू कॉस रेस टू झिरो म्हणजे वन घ्या, म्हणून गामा ऑफ एम प्लस वन डिवाइड बाय टू फाईव्ह बाय टू, गामा एन प्लस वन बाय टू म्हणजे वन बाय टू डिवाइड बाय टू टाइम्स ऑफ गामा, एम म्हणजे फोर प्लस एन म्हणजे झिरो प्लस टू डिवाइड बाय टू मायनस थ्री इंटू. आता याला गामा मध्ये बदला, एम ची व्हॅल्यू फोर आहे, एन ची व्हॅल्यू वन आहे, गामा ऑफ एम प्लस वन म्हणजे फाईव्ह बाय टू इंटू गामा ऑफ एन म्हणजे वन आहे, वन प्लस गामा वन प्लस वन बाय टू कसं येईल, म्हणजे याची व्हॅल्यू गामा ऑफ वन प्लस वन बाय टू म्हणजे वन येईल, टू बाय टू म्हणजे वन येईल, डिवाइड बाय इथं टू टाइम्स ऑफ गामा, एम म्हणजे फोर प्लस वन प्लस टू बाय टू प्लस थ्री इंटू एम ची व्हॅल्यू फोर, एन ची व्हॅल्यू टू, गामा ऑफ फाईव्ह बाय टू इंटू गामा ऑफ हा एम म्हणजे एन म्हणजे वन आहे, वन प्लस थ्री, थ्री बाय टू डिवाइड बाय गामा ऑफ टू टाइम्स ऑफ गामा ऑफ फोर प्लस टू प्लस टू डिवाइड बाय टू आणि प्लस याचं इक्वेशन परत काय येतं पहा, गामा ऑफ फाईव्ह बाय टू इंटू गामा ऑफ काही व्हॅल्यू चेक करा फाईव्ह बाय टू, त्यानंतर कॉस थ्री, थ्री फोर बाय टू, थ्री प्लस वन म्हणजे फोर बाय टू डिवाइड बाय टू टाइम्स ऑफ गामा ऑफ फाईव्ह प्लस फोर प्लस टू डिवाइड बाय टू. हा झाला इंटिग्रेशन. परत आता इथं तुम्ही हे कॅल्क्युलेट करायचं, सिम्प्लिफाय करून आन्सर काढा. मी फक्त इथं शॉर्टमध्ये लिहून देतो तुम्हाला, ए रेस टू सेवन गामा फाईव्ह बाय टू, गामा फाईव्ह बाय टू, गामा फाईव्ह बाय टू सर्वात कॉमन निघतो इथं लिहा, इन टू गामा फाईव्ह बाय टू कॅपिटल ब्रॅकेट मध्ये सेपरेट करा. इथं राहिला रूट पाय डिवाइड बाय टू इंटू फोर प्लस टू मीन्स सिक्स, सिक्स मीन्स वॉट, सिक्स सिक्स डिवाइड बाय टू मीन्स थ्री, थ्री म्हणजे टू फॅक्टोरियल, टू फॅक्टोरियल. सेकंड टर्म्स मायनस थ्री इंटू गामा वन ची व्हॅल्यू तुम्हाला सांगितलेली आहे वन डिवाइड बाय टू इंटू गामा, इथं काय येतो पा एम ची व्हॅल्यू फोर, एन ची व्हॅल्यू वन, एम प्लस एम फोर प्लस वन फाईव्ह, फाईव्ह प्लस टू सिक्स, सेवन बाय टू गामा सेवन बाय टू प्लस थ्री इंटू या ठिकाणी गामा फाईव्ह बाय टू कॉमन गेलेला आहे, थ्री बाय टू म्हणजेच वन बाय टू, गामा वन बाय टू म्हणजेच रूट पाय अपॉन टू इंटू फोर प्लस सिअर फोर प्लस टू सिक्स एट फोर फॅक्टर फोर फोर बाय फोर फॅक्टर म्हणजेच थ्री फॅक्टोरियल प्लस आता ही जी लास्ट टर्म आहे पा लास्ट टर्म इकडे लिहितो प्लस ही लास्ट टर्म फाईव्ह बाय टू कॉमन गेली गामा टू डिवाइड बाय टू इंटू गामा काय फाईव्ह प्लस फोर नाईन इलेवन बाय टू अशा पद्धतीनं तुम्ही हे व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करा तुम्हाला फायनल आन्सर मिळेल. बघा फोर फोर प्लस थ्री सेवन, सेवन प्लस टू म्हणजे नाईन बाय टू, फोर प्लस इथं थ्री आहे नाईन बाय टू आणि हा कॅपिटल ब्रॅकेट संपतो म्हणजे तुम्ही फायनल आन्सर याला कॅल्क्युलेट करू शकता. हा सेवन बाय टू चा आहे, परत हे कॅल्क्युलेट करून मला फायनल आन्सर काढून दाखवा. हा प्रॉब्लेम थोडा टिपिकल आहे, प्रॉब्लेम 2a मायनस एक्स आहे, थोडं लेंदी एक्सपान्शन आहे, या पद्धतीने कॅल्क्युलेट करा. ठीक आहे, तर परत आता आपण याच रिलेटेड आणखी एक दुसरा प्रॉब्लेम घेऊ. तो प्रॉब्लेम पहा काय, प्रूव दॅट
prove that integral from 0 to pi by 2 root of tan theta d theta is equals to 1 by 2 gamma 3 by 4 into gamma 1 by 4. He prove karayche. Le answer let I is equals to kaya tapa I is equals to calculate kar answer. Aap vidyarthi. कोण आहे? चला सतीश जत्ते लसूण आहे हा एसो आपसामध्ये कम्युनिकेशन करायचं नाही आन्सर द्यायचं गामा वन बाय फोर ची किंमत काय बोलू नका मध्ये मध्ये बोलायचं नाहीतर मी ब्लॉक करून टाकेन पाय हा रूट टू रेडॉन गामा लेट आई ची कस्ट इंटिग्रल फ्रॉम झिरो टू पाय बाय टू root of tan theta d theta that is equals to आता tan theta लाच आपण असं लिहू शकतो integral from 0 to pi by 2 root of sin theta upon cos theta d theta that is equals to integral from 0 to pi by 2 root of sin theta divided by root of cos theta d theta we can write also that is integral from 0 to pi by 2 sin theta raised to 1 by 2 into sin theta denominator madhe cos theta raised to 1 by 2 d theta mhanje yalach apan ase lihu shakto I is equals to integral from 0 to pi by 2 sin theta raised to 1 by 2 cos theta raised to minus 1 by 2 d theta मग आता फॉर्म्युला तयार झाला हा m ला कंपेअर करा दॅट इज इंटिग्रल फ्रॉम 0 टू पाय बाय 2 sin theta raised to m cos theta raised to n d theta therefore I is equals to gamma of m plus 1 1 by 2 plus 1 divided by 2 gamma of minus 1 by 2 plus 1 divided by 2 total divided by 2 times of gamma 1 by 2 minus 1 by 2 plus 2 divided by 2 okay मग या पद्धतीने आंसर निघेल gamma of 1 by 2 म्हणजे 3 by 2 3 by 2 upon 2 म्हणजे 3 by 4 minus 1 by 2 plus 1 by 2 म्हणजे 1 by 2 gamma 1 by 2 upon 2 म्हणजे 1 by 4 divide by 2 times of gamma 1 by 2 1 by 2 cancel 2 by 2 means 1 म्हणजे फायनल आंसर येतो 1 by 2 gamma 3 by 4 into gamma 1 by 4 अशा पद्धतीने हे या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करू शकतो आणि हे इंटिग्रल आपल्याला प्रूव्ह करता येतं ओके या पद्धतीने आपण हे इंटिग्रल सॉल्व करू शकतो हा जो प्रॉब्लेम होता दोन नंबरचा प्रॉब्लेम अटेंडन्स कोण आहे बघा जगदाय आहे तिडके आलेला आहे दळवे आहे बिराजदार आहे जत्ते आहे हे मूर्ख आहे कोण आहे हे मूर्ख आहे हे कोण आहे हे मूर्ख मध्ये मग गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग आपलं आपलं कम्युनिकेशन करायचं नाही तुमचं तुम्ही जर कम्युनिकेशन करत राहिला तरी तुम्ही कशाला शिकवायला लागलं राहुल स्वतःच्या नावानं अकाउंट काढून यायचं प्रेझेंटी द्यायचं ठीक आहे तर उद्याला याच्यावरचे आपण परवाला याच्यावरचे राहिलेले प्रॉब्लेम्स घेऊ दोन प्रॉब्लेम राहिले त्यातला दुसरा प्रॉब्लेम थोडा हार्ड आहे ते जरा करून घ्या बाकी मग काही नाही त्यानंतरचं काही आपण राहिलेला पार्ट आपण पुन्हा बघू परवाला भेटू धन्यवाद जे काही विद्यार्थी ऑनलाईन राहून थोडं कॉन्सन्ट्रेशन राहिलेले त्यांनी परत एकदा मी सांगतो आणि या ठिकाणी जे म्हणतात ना प्रगती बिराजदार बरोबर अवघड आहे प्रॉब्लेम थोडा आहे तुम्ही ते परत एकदा सॉल्व करा लक्षात येईल सोल्युशन नुसार सॉल्व करा मोठा प्रॉब्लेम आहे तो एकदाच 10 मार्काला विचारतात त्यामुळे हार्ड आहे हे काय म्हणते प्रगती बहुत हार्ड आहे ठीक आहे प्रगती हार्डच आहे सोपं काही नसतं मॅथमॅटिक्स हार्डच असतं ठीक आहे धन्यवाद सर्वांचे आजच्या दिवशी इथे थांबू गुड बाय.